रामकृष्ण हरी मित्रांनो, मला आहे ना एक गोष्ट सांगायची आहे. आपल्याला हे पांडुरंगाने जे आयुष्य दिले ना मानव जातीचं, तर ते आहे ना चांगलं सत्कर्म करण्यात आहे ना लावा. चांगलं कर्म करा आणि करताना आहे ना मापात पाप करा. कारण आहे ना इथं ही कलियुग आहे, इथल्या इथंच फेडायचं आहे. आता तुम्ही म्हणता कर्म बी चांगलं ठेवा, मापात पापा करा बोलतोय. हां, इथं कोण आहे ना दुधल्या तांदळाचं नाही आहे शाजू. त्याच्यामुळे आहे ना सगळ्या गोष्टी लिमिटेड असून द्या. नाही तर तुमची गत आहे ना की गुचडे गत होईल. म्हणजे गायच्या कासं पैसे राहून बी आहे ना त्यांना दूध प्यायचं जमजत नाही, त्यांना फक्त रक्तच श्वासायचं काम असतं. त्यांची पार्श्वभूमीच ती. त्याच्या मग त्यांना काय होतं, आपण दिसन तिथं मारतो. म्हणजे मग हे नियती ना तुम्हाला प्रत्येक पावलं गणित ठोकर देणारा मग. आणि माझा कर्मावर लय विश्वास आहे बाबा. आणि हे ज्यावेळेस कर्म फिरतं ना त्यावेळेस राजाला भिकारी आणि भिकाऱ्याला राजा बनवायचं हे कर्म ठेवता ताकद. त्याच्यामुळे ना कर्म चांगलं ठेवा रे, पता आहे एवढं सगळं काय देऊ देतो मग.